नमस्कार, मी अक्षय नेरुरकर, मालवणी विरण बाजार चॅनलमध्ये तुमचं खूप खूप आणि मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आज पोईपमध्ये ना एक वेगळी प्रथा पहिल्यापासून वेताळ मंदिरमध्ये जे आपण शिगम्याचे जे म्हणजे शिमग्याचे नाच वगैरे असतात ना, जे आपण बाहेर गावात घेऊन जातो, तर त्यांच्याकडे एक प्रथा की पहिलं नाच या देवळातच करूचं लागतं त्यांना आणि त्यानंतर मग बाहेर घेऊन जाऊ शकतात ते. तर खूप मोठ्या प्रमाणात गर्दी असते देवळात आणि मी एका वर्षी गेलेलं आहे, पण ते FBच्या माझ्या विरण बाजारपेठ या पेजवर टाकलेलं आहे. तर आता म्हटलं यूट्यूबवर पण टाकूया आणि बघूया. तर आत्ता आपल्या सुनील काका आणि भाई पुढे गेलो आपलो आणि हेमंत माझ्याबरोबर थांबलो. हेमंत बाहेर हा, तिकडे आता आपण बघूया जाऊन. इकडे हेमंत थांबलो आणि धुरी काका पण आपले आहेत. अरे हेमंत गेलो काय? हेमंत गेलो, सुनील काका आपल्याबरोबर थांबलो. तर आपण जाऊया मंदिरात आणि तिकडे बघूया. आणि व्हिडिओ जर आवडली तर लाईक करा. मित्रांनो, मी आता मंदिरात दिलंय आणि मंदिरात आत्ताच हे जे खेळ आहेत ना ते चालू होतले, म्हणजे जे घोंगूंचे नाच आहेत ना ते चालू होतले. माझ्या मागे बघू शकता तुम्ही गर्दी किती आहे ती. भरपूर गर्दी आहे. खेळ घेऊन आपलं जे वेगवेगळ्या गावात जातले ते आणि आपलं एक छोटं यूट्यूबर पण आहे बघा, कॅमेरा लावून बसला समोर.
बाबा आमचे गोपी पालो काही दिसत नाही काही गेले त्यांना संघ आवडता म्हणून करली घेऊन दिलंय मी मोठे वाटते
मित्रांनो, आता जो देवळातलो मंदिरातला जो कार्यक्रम होता ना तो संपलो हा. आणि आता थोड्याच वेळात नाही दहिकाला चालू होतो. दहिकालाची शूटिंग करूक बंदी आहे, नाही तो पण तुमका दाखवला असते मी. तर हे व्हिडिओ तुमका कसं वाटलं तुम्ही कमेंटमध्ये सगळ्यांनी सांगा. तुमका जर आवडलं तर नक्की शेअर करा. परत एकदा पुन्हा एकदा आपण नवीन व्हिडिओ सोबत भेटू. तोपर्यंत बाय बाय.